नमस्कार, मी प्रकाश JustDo या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण मोबाईल हेल्थ वॉच या ॲपबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला माहीत असल्याप्रमाणे संपूर्ण भारतभर आज कोविड-19 कोरोना आजारामुळे त्रस्त आहे. आपल्या माननीय आयुक्त सार्वजनिक शिक्षण इलाका यांनी 28/4/2020 रोजी एक आदेश दिलेला आहे, ज्यामध्ये कोविड-19 संबंधित राज्यातील सर्व कुटुंबाचं एक सार्वत्रिक सर्वे चालविण्यासाठी वेगवेगळ्या पातळीवरून त्याबद्दल अंमलबजावणी सुरू आहे. त्यासंबंधित या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जसं की ILI व सारी व इतर तीव्र प्रकारचे आजार. ILI म्हणजे इन्फ्लुएन्झा लाईक इलनेस, जसं की तापासारखे आजार, व सारी याचा अर्थ सेव्हिअर अक्यूट रेस्पिरेटरी इलनेस म्हणजे श्वसन संस्थेशी संबंधित आजार, जसे की दमा, खोकला इत्यादी. या प्रकारचे आजार जर असतील तर हे आजार कोविड-19ला बळी पडू नयेत यासाठी प्रत्येक घराघराचं एक सर्वे होणं गरजेचं आहे. त्यासाठी गाव पातळीवर BLO व त्यांच्या असिस्टंट BLOनी मिळून मोबाईल हेल्थ वॉच या एका ॲपद्वारे त्या कुटुंबाचा संपूर्ण सर्वे करून तो सर्वे अपलोड करावयाचा आहे. यासंबंधी वेळोवेळी अनेक निर्देशनं आपल्या कर्नाटक सरकारतर्फे येत आहेत. या मोबाईल हेल्थ वॉच या ॲपद्वारे घरोघरी जाऊन गणती करावयाची आहे आणि हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल कसे करायचे, ते रजिस्टर कसे करायचे व त्याचा वापर कसा करावयाचा यासंबंधी तुम्हाला माहिती मी आज या व्हिडिओबद्दल देणार आहे. तर हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यानंतरच्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येतील. तर चला पाहूया. व्हिडिओखालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील या ॲपची डाउनलोड लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा आपण डाउनलोड करू शकता किंवा आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर या ठिकाणी जाऊन सर्च बारमध्ये कर्नाटका हेल्थ वॉच म्हणून टाईप केल्यानंतर या पद्धतीचं एक ॲप तुम्हाला दिसेल. त्या ॲपला तुम्ही डाउनलोड करायचं आहे, इन्स्टॉल करायचं आहे. केवळ 2.61 MBचं जवळपास 3 MBचं हे ॲप आहे. हे ॲप तुम्ही डाउनलोड केल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. याला ओपन असे दिल्यानंतर या ठिकाणी ॲक्सेस अलाउ करायचा आहे. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी नमूद करायचा आहे. ज्या BLOचे मोबाईल नंबर तहसीलदार ऑफिसमध्ये रजिस्टर्ड आहेत त्यांचाच मोबाईल नंबर या ठिकाणी नमूद करायचा आहे. इतरांचे मोबाईल नंबर घालून जर रजिस्टर केल्यास त्या वॉर्डची माहिती त्या ॲपमध्ये येणार नाही. त्यासाठी संबंधित BLOचेच मोबाईल नंबर त्या ठिकाणी नमूद करायचे व गेट OTP याला टच करायचं. यावेळेला एक OTP तुमच्या मोबाईलवर येईल. ती OTP या ठिकाणी 4 अंकी जी संख्या आहे ती संख्या या ठिकाणी नमूद करायची. OTP एंटर केल्यानंतर रजिस्टर होईल. या ठिकाणी मोबाईल नंबर रजिस्टर झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता 4 टॅब दिलेले आहे. सर्वे, फॉलोअप, डॅशबोर्ड, मॅप व्ह्यू. या ठिकाणी सर्वे ॲक्टिव्हिटी आहे. त्याच्याखाली तुम्ही बघू शकता की मतदार क्षेत्र जे आपलं 14 खानापूर आहे, त्याचबरोबर BLO किंवा बूथ जे 69 आहे व या बूथमध्ये येणारे 2 जी गावं आहेत किंवा 2 छोटे छोटे सेक्शन्स असतील ते याप्रमाणे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर एक एक टॅबची या ठिकाणी माहिती मी देत आहे. सर्वे या ठिकाणी एक प्रत्येक घरी जाऊन या ठिकाणी त्या घराचं सर्वे करायचं आहे. दुसरं ऑप्शन आहे फॉलोअप. हा फॉलोअप फॉर्म या ठिकाणी दिलेला आहे. या फॉलोअप फॉर्मबद्दल पुन्हा एकदा मी नवीन आणखीन एक व्हिडिओ बनवेन, त्यावेळेला ते बघायचं आहे. त्याचबरोबर आपण ज्या काही कुटुंबाचं या ठिकाणी सर्वे केलेला आहे त्याबद्दलचा डॅशबोर्ड या ठिकाणी राहणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता सर्वे राऊंड पहिला आहे. टोटल 336 आहेत व अजून आपण एकही केले नाही, त्यासाठी 336 पेंडिंग
त्यानंतर तुम्ही आणखीन एक टॅब आहे जे मॅप व्ह्यू आहे, जे आपल्या पोलिंग स्टेशनशी संबंधित आहे. बघू शकता तुम्ही भालके बिके या ठिकाणी मॅप दिलेला आहे. हा मॅप देखील आपण गावचा जो नकाशा आहे तो नकाशा या ठिकाणी दिलेला आहे. हा नकाशा सुद्धा आपण पाहू शकता. जर आपला मोबाईल नंबर घातल्यानंतर हे ॲप जर लॉग इन होत नसल्यास आपण त्वरित तहसीलदार कार्यालयाला संपर्क साधून आपला नंबर रजिस्टर करून घेतल्यानंतरच या ॲपमध्ये लॉग इन होणे, जेणेकरून आपल्या पोलिंग स्टेशनशी संबंधित जी कुटुंब आहे त्या कुटुंबांची माहिती त्या ॲपमध्ये आपोआप येईल. तर सर्वे करण्यासाठी ज्यावेळेला आपण घरी जातो त्यावेळेला घर नंबर किंवा त्या घरच्या व्यक्तींची नावं घालून या ठिकाणी आपण एखाद्या त्या कुटुंबाची माहिती आम्ही सर्च करू शकतो. जसे की घर नंबर या ठिकाणी 1 जर दिला तर पहिल्या नंबरची जे घर आहे ते घराची कुटुंब प्रमुखाचं नाव या ठिकाणी येईल. किंवा या ठिकाणी जर आपण एखाद्या व्यक्तीचं नाव टाईप करत गेलो तर जसे की जिओ जर टाईप केल्यानंतर गोविंद शास्त्री किंवा गोविंद गावडा याप्रमाणे येईल. तर या ठिकाणी मी एका कुटुंब प्रमुखाचं नाव भरतो आहे, जसं की संजय शास्त्री. या ठिकाणी त्या गावातील अनेक संजय या ठिकाणी आलेले आहेत. संजय शास्त्री या ठिकाणी मी सिलेक्ट करतो व या ठिकाणी संजय शास्त्रीला टच केल्यानंतर तुम्ही बघू शकता त्या कुटुंबातील सर्व व्यक्तींची नावं या ठिकाणी दिसू शकतात. एखादा व्यक्ती त्या कुटुंबातला नसेल तर हिरवं रंगामध्ये जो बाण आहे त्या बाणला आपण खाली ब्लँक करून त्या व्यक्तीला आपण त्याच्यामधनं कमी करू शकतो. एखादा व्यक्ती जर त्या कुटुंबातला नसेल तर या ठिकाणी हेड ऑफ द फॅमिली या घरातील वरिष्ठ जे नारायण शास्त्री आहेत त्यांचं मी या ठिकाणी हेड ऑफ द फॅमिली म्हणून सिलेक्ट करतो आहे. यानंतर नेक्स्ट हे बटन दाबायचं आहे. तुम्ही बघू शकता नारायण शास्त्री हेड ऑफ द फॅमिली आहे. हाऊस नंबर जर एखाद्या वेळेस बदललेला असेल तर तो बदलायचा आहे, नसल्यास आहे तसं ठेवायचं आहे. या ठिकाणी ॲड्रेस आपोआप येतो आहे. मोबाईल नंबर भरणे या ठिकाणी बंधनकारक असल्यामुळे मी मोबाईल नंबर या ठिकाणी भरलेला आहे. त्यानंतर जे ऑप्शन आहे नंबर ऑफ फॅमिली मेंबर सफरिंग फ्रॉम फेवर, कफ, कोल्ड, ब्रेथलेसनेस, म्हणजे त्या कुटुंबातील एकूण व्यक्तीपैकी किती व्यक्तींना सर्दी, खोकला, ताप किंवा श्वासोच्छवासाचा त्रास आहे तो या ठिकाणी विचारलेला आहे. मी या ठिकाणी 0 भरत आहे. त्यानंतरचे जे 3 टॅब आहेत ते तीनही टॅब वय वर्ष 60पेक्षा जी व्यक्ती आहे त्या व्यक्तींसंबंधित या ठिकाणी माहिती आहे. नंबर ऑफ एल्डरली पर्सन, म्हणजे त्या घरात किती व्यक्ती वय वर्ष 60 आहेत, म्हणजे 60पेक्षा जास्ती आहेत. या ठिकाणी कोणीही त्यांच्या घरात 60 वयापेक्षा जास्ती नाही, त्यासाठी मी 0 भरलेला आहे. यानंतर नंबर ऑफ एल्डरली पर्सन सफरिंग फ्रॉम हाय BP वगैरे, म्हणजे 60 वय वर्षापेक्षा असणाऱ्या व्यक्तीमध्ये या ठिकाणी वर 0 असल्याकारणे इथं पण 0 येतं आहे. त्यानंतर नंबर ऑफ एल्डरली पर्सन सफरिंग फ्रॉम ILI सारी, म्हणजे मगाशी जे ILI सारीबद्दल सांगितलं त्यापैकी कोणाला लक्षणं आहेत का, म्हणजे 60 वर्षापेक्षा जास्ती व्यक्ती, इथं 0 असल्याकारणाने या ठिकाणी सुद्धा 0 येतं आहे. डज द हाऊसहोल्ड हॅव प्रेग्नंट वुमेन ऑर लॅक्टेटिंग मदर, म्हणजे त्या घरामध्ये कोणी बाळंतीण किंवा गरोदर स्त्री आहे का, या ठिकाणी कोणीही नसल्याकारणाने मी नो हे ऑप्शन ठेवत आहे. या ठिकाणी ॲडिशनल म्हणजे अधिक काही रिमार्क्स वगैरे लिहायचे असतील तर लिहू शकता. मी या ठिकाणी रिमार्क्स वगैरे काही देत नाही. नेक्स्ट दिल्यानंतर तुम्ही बघू शकता या ठिकाणी जो एका घराचा सर्वे आहे तो या ठिकाणी भरलेला आहे. या ठिकाणी कन्फर्म अँड सबमिट ऑप्शन द्यायचं आहे. म्हणजे या ठिकाणी एका घराचं कन्फर्मेशन झालेलं आहे. तुम्ही डॅशबोर्डला बघू शकता टोटल हाऊसहोल्ड कंप्लीटेड इन्क्लुडिंग न्यू, म्हणजे या ठिकाणी 1 हे दाखवलेलं आहे. त्यापैकी हाऊसहोल्ड 6 व्यक्ती. याप्रमाणे इतर सर्व घरांचे जे सर्वे आहे तो सर्वे या ठिकाणी करायचा आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पहिल्यांदा जर चॅनल बघत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.